जगप्रसिद्ध 105 फूट उंच हनुमान मूर्ती। हनुमान जयंतीनिमित्त भाविकांची गर्दी। बुलढाणा जिल्ह्यात नांदुरा शहरात जगातील सर्वात उंच हनुमान मूर्ती आहे। या ठिकाणी मोठा जल्लोषात हनुमान जयंती साजरी करण्यात येत आहे। बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरात सन 2000 साली या 105 उंच हनुमान मूर्तीची स्थापना करण्यात आली होती। 2003 मध्ये लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये या उंच हनुमान मूर्तीची नोंद करण्यात आली आहे। गेल्या 22 वर्षांपासून या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम राबवले जातात। हनुमान जयंतीला उंच मूर्तीवर यावर तब्बल 5 क्विंटल वजनाचा फुलांचा हार चढवण्यात येत असतो। याही वर्षी तो चढवण्यात आला आहे। गेल्या 2.5 वर्षात कोरोनामुळे या जयंती उत्सवावर कोरोना निर्बंधांचा सावट होते, मात्र यावर्षी महाराष्ट्र कोरोना मुक्त असल्याने सर्व नियम शिथिल झाले आहेत। त्यामुळे बुलढाण्यात हनुमान जयंतीचा हा उत्सव थाटामाटात साजरा होताना पाहायला मिळत आहे।